इंधन दर वाढवी विरोधात जिजाऊ ब्रिगेड झाली आक्रमक, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन केला निषेध। ठाणे जिल्हा 16 तारखेला वर्षभरापासून करोना महामारीचं जास्त त्रास असल्यानं पेट्रोल डिझेलचे दर 100 गेले तर घरगुती वापरली गॅस 800 वर गेल्या। अशा परिस्थितीत सर्वसाधारण जनतेने कसे जगावे हा प्रश्न निर्माण झाला आहे। अशात परिस्थिती आर्थिक नियोजन करताना महिलांना मोठा संकटांना तोंड द्यावं लागतं आहे। शासनाने इंधन दरवाढीचे निर्णय हा तुगकी असून हा निर्णय तत्काळ मागे घ्यावा अशा या दुर्धर निर्णयाचा जिजाऊ ब्रिगेड निषेध करत आहे, असे मत जिजाऊ ब्रिगेड ठाणे जिल्हा अध्यक्ष एकता देशमुख यांनी व्यक्त केले। यावेळी प्रदेश उपाध्यक्ष विद्याताई गडाड, जिल्हा कार्याध्यक्ष ममता ससुरकर, जिल्हा सचिव स्मिता खट्टरे, ठाणे शहराध्यक्ष प्रतिभा शिर्के, ठाणे शहर उपाध्यक्ष रंजन शेडगे, शहर संघटक मानसी दाभोलकर आणि पदाधिकारी उपस्थित होते। एवढ्यासाठी आलोय की आज जे वाढते म्हणजे हे जनजीवन एवढं विस्कळीत झालेलं आहे कोरोनामुळे आणि लोकांना एक टाईम जेवायचे वांदे झालेले आहेत आणि ह्या परिस्थितीमध्ये आज शासनाने लाईट बिल, त्याच्यानंतर पेट्रोल दर, डिझेल दर, त्याच्यानंतर आत्ता तर अशी परिस्थिती आली की घरात आम्ही एक टाईम जेवण बनवू शकतो ज्या गॅसवर, तो गॅस दर त्याचं त्या मागे पण त्यांनी पैसे वाढवलेले आहेत तर लोकांनी काय करावं, खायला अन्न नाही आहे, पुरेशा नोकऱ्या नाही आहेत आणि ह्या वाढते जे सगळ्या प्रकारचे दर वाढवले जात आहेत आणि रोजगार बऱ्यापैकी लोकांना नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही एक लेटर देण्यात आलेलं आहे की तुम्ही कमीत कमी हे दरवाढ कमी करावे, नाहीतर जर ह्या लेटरचं जर त्यांनी योग्य तो निर्वाह केला नाही तर आम्ही नक्कीच जिजाऊ ब्रिगेडतर्फे आंदोलन करण्याचं स्वरूप सुरू आहे। मी एकता देशमुख, ठाणे जिल्हा जिजाऊ ब्रिगेड जिल्हाध्यक्ष। या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये संपूर्ण जिजाऊ ब्रिगेड महाराष्ट्र राज्याच्या वतीने निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि आमचा विषय असा आहे की या ठिकाणी वाढीव वीज दर, त्यानंतर सिलेंडरच्या दरमध्ये वाढ आणि जो काही पेट्रोल डिझेल दर वाढवलेला आहे तो या ठिकाणी तात्काळ त्यांनी कमी करावा आणि वीज बिल कनेक्शन कापण्यासाठी जे त्यांनी कार्य हाती घेतलेले आहे ते तात्काळ त्यांनी या ठिकाणी थांबवावं, कारण कोरोनाचा वर्ष आहे, या ठिकाणी लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, बेरोजगार झालेले आहेत, एक वेळचं त्यांना नीट जेवण मिळत नाही आहे। अशा कालावधीमध्ये सिलेंडरचे दर या एवढ्या वर्षामध्ये 4 टाईम वाढवलेले आहेत, त्यानंतर पेट्रोल डिझेल वाढवलेलं आहे आणि वीज बिलच्या युनिटच्या पाठी रेट्स त्यांनी वाढवलेले आहेत, ते सामान्य जनतेला परवडण्यासारखे नाही आहेत आणि या ठिकाणी एक सामान्य नागरिक म्हणून त्यांनी विचार करावा आणि या गोष्टीची दखल घेऊन या ठिकाणी तात्काळ त्यांनी जो काही वाढवलेला दर आहे तो कमी करावा, वीज बिल कनेक्शन ज्यांनी जे त्यांनी कापायला घेतलेले आहेत ते त्यांनी थांबवावं आणि लोकांना मुदत वाढवून द्यावी आणि त्याच्यामध्ये त्यांना सवलत मिळवून द्यावी आणि सिलेंडरचे दर कमी करावे, अन्यथा जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने उग्र स्वरूपामध्ये आंदोलन धारण केलं जाईल अख्ख्या महाराष्ट्रातून आणि या ठिकाणी चूल मांडण्याची जी परिस्थिती आहे ती आमच्यावर निर्माण होऊ नये म्हणून आम्ही निवेदन देतो, विनंतीपूर्वक या ठिकाणी शासनाला सांगतोय की या ठिकाणी जे त्यांनी चालवलेलं आहे ते त्यांनी तात्काळ थांबवावं, तात्काळ त्यांनी या ठिकाणी दर कमी करावेत आणि जे काही सामान्य जनतेला परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी योग्य ती त्या ठिकाणी त्यांनी दखल घ्यावी।